नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? बरं आहे का? माझा एक असा विचार आहे, माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. मित्रांनो, माझं तर असं म्हणणं आहे, काही विचार करू नका, मस्त राहावा, आनंदित राहावा, काही विचार करू नका. खरं बरोबर आहे तुमचं म्हणणं की विचार माणसामध्ये खूप हे आहे. टेन्शन येतं माणसाला, उद्या काय होईल, आपलं कसं होईल, लेकरबाळाची लग्न करायचे आहेत, लेकरबाळाचे शिक्षण करायचं आहे, सगळं बरोबर आहे. महागाई झाली, सगळं बरोबर आहे तुमचं म्हणणं. हा विचार करून आपल्याला खूप टेन्शन येतं. तर माझं एक म्हणणं आहे, काय टेन्शन घेऊ नका, जसं होईल तसं होईल. काय टेन्शन घ्यायचं आहे? महागाई झाली, होऊ द्या, महागाई व्हायची ती. लेकरबाळाला लग्न करायचे, पैसा अडका नाही, नसू द्या, जाऊ द्या. अहो बघू, श्रीमंताची तर लग्न लय जणांनी बघितली. तर तुम्ही मित्र म्हणतो पत्रिकेतल्या गरीबाच्या लग्नाला या असं म्हणून पत्रिकात लिहून टाका. पण टेन्शन घेऊ नका. हां, चटणी भाकर खायला या लग्नाला. पण टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन घेतलं तर मानसिक त्रास होतो. जसं दिवस उजडेल तसा उजडेल. हां, पण टेन्शन नाही, गोष्टीला सामोऱ्या जायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. मस्त आनंदित राहावा, खुशाल राहावा. पण प्लीज मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. जसं उजळेल तसं उजळेल. प्रत्येक गोष्टीला सामोरे जाऊ आपण. कितीही त्रासदायक जरी असलं तर सामोऱ्याला जाऊ. टेन्शन घेऊ नका. लग्न यावा असते ती माणसाला टेन्शन येतं, बरोबर आहे. काही टेन्शन घेऊन मस्त आनंदित राहावा, आनंदित जगा. हाच माझा सांगण्याचा उद्देश होता. आणि उन्हाळ्याचा दिवस आहे, मस्तपैकी कलिंगड टरबूज खावा आणि शरीराला थंडावा मिळतो. पाणी प्या, पाण्याचा भरपूर वापर करा. पाणी भरपूर पिलं पाहिजे. मी तर म्हणतो माणसाने दिवसभरात कळशीभरच पाणी पिलं पाहिजे दिवसभरात. ठीक आहे, तर एवढं बोलून बस करतो मी आता.